हाय फ्रेंड्स, आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे शिव अँड मम्माज कॉर्नर चॅनलमध्ये। फ्रेंड्स, आज आपण एक खूप सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत, ज्याने की आपल्याला पाहता क्षणी तोंडाला पाणी येते, हो ना। तर आज आपण पाहणार आहोत क्रीमी व्हाईट सॉस पास्ता याची रेसिपी। सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 टेबलस्पून आपण बटर घालून घेणार आहोत। त्यानंतर बटर मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत कॉर्नफ्लोअर 2 चमचे आणि लगेच ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते। त्यामुळे सारखं हलवत कॉर्नफ्लोअर छान भाजून घेऊयात। अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत। आपण पाहू शकता हलकासा येलोइश रंग त्याचा आपल्याला दिसत आहे। अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हे छान शिजलं जातं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत 1 कप दूध। दूध घालतानाही आपण सारखं हलवायचं आहे, नाहीतर त्याच्याही गुठळ्या तयार होतात। एक सारखं हलवत छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण। पूर्ण मिक्स केल्यानंतर एक 5 ते 7 मिनिट शिजवून घेऊयात। त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मिक्स हर्ब्स घालून घेऊया, 1 चमचा रेड चिली फ्लेक्स आणि छान मिक्स करून घेऊ। आपण पाहू शकता आता ते थोडंसं घट्ट होत आलेलं आहे आणि याच कन्सिस्टन्सीला आपण अगदी वाटलं आपल्याला फारच घट्ट झाले तर थोडं दूध किंवा अगदी थोडंसं पाणीही घालू शकतो। या कन्सिस्टन्सीला आल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत थोडंसं चीज। आपण हे किसून त्यामध्ये घालूयात। चीजने खूपच क्रीमी असं टेक्स्चर आपल्या या व्हाईट सॉसला येणार आहे आणि खूप यम्मी आपला असा हा व्हाईट सॉस पास्ता होणार आहे। इथे आणखी 1 क्यूब मी चीज किसून घातलेलं आहे। 2 क्यूब घातलेत, जे की सहज आपल्याला मार्केटमध्ये मिळतात। त्यानंतर आपण घालून घेऊयात पास्ता। फ्रेंड्स, इथे हा पास्ता गरम पाण्यामध्ये 2 कप पास्ता छान शिजवून घेतलेला आहे, एक 5 ते 7 मिनिटे। आणि त्यानंतर त्यातील पाणी काढून ते आपण या व्हाईट सॉसमध्ये घालून घेणार आहोत। त्यानंतर त्यात थोडंसं घालूयात मोझरेला चीज। ह्याने खूपच क्रीमी असं टेक्स्चर आपल्या या पास्त्याला येणार आहे। पाहू शकता खूपच सुंदर असा आपला पास्ता दिसत आहे। आणि फ्रेंड्स, आपल्याला हवं असेल तर आपण थोड्याशा फ्राय केलेल्या व्हेजिटेबल्स म्हणजेच कांदा, शिमला मिरची 2-3 रंगांमध्ये जेवढ्या मिळतात त्या आपण यामध्ये घालू शकतो। आणि गार्निशिंगसाठी थोडंसं रेड चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स घालून घेऊयात आणि आपला हा क्रीमी व्हाईट सॉस पास्ता रेडी। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि नक्की हा पास्ता बनवून बघा। कसा बनतो हे कमेंट्स करून कळवायला विसरू नका। थँक्यू।